फ्रेंड्स. तर आता मी तुम्हाला सांगणार माझा शाळेतला बेस्ट फ्रेंड कोण आहे. तर त्याने मला सांगितलेलं माझं नाव घे. तर मी सांगतो, त्याचं नाव मोहित आहे. तो माझा एकदम बेस्ट फ्रेंड आहे. तो आणि मी एकत्रच असतो पण एकत्रच. आम्ही दोघं एकदम खूप मित्र आहे दोघंजणं. तर मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार होतो. त्याने तो माझा व्हिडिओ बनव म्हणून मी त्याचाही एक चॅनल आहे यूट्यूबवरती. त्याचं नाव नाही माहीत पण आहे त्याचंही. तो आणि मी एकत्रच असतो. आम्ही शाळेत 8:30 वाजता गेलो, 1:30 वाजेपर्यंत आम्ही तिकडेच असतो, दोघंजणच असतो. आणि मग बाकीचे घरी असतं. आम्ही दोघं टिफिन खाताना पण आम्हीच दोघं असतो. आम्ही दोघंच जास्त असतो. बाकी जास्त पण बोलतात पण एवढं नाही. म्हणून तो आणि मीच. त्याचं नाव मोहित आहे. चल बाय. माझ्या लाईक करा, सबस्क्राईब.